मराठीचा हा गौरव, शब्दांचा हा उत्सव थोर, संतांच्या ओव्यांतून जागा झाला ज्ञानाचा झंकार. माझ्या मराठीची गोल कौतुके म्हणणारे संत ज्ञानेश्वर, ओवीतून उलगडला विश्वार्थ, भावार्थ झाला पवित्र. अभंगांच्या तालावर नाचले संत तुकाराम, विटेवरी उभा राहिला विश्वास, शब्द झाले नामरंगी. संत एकनाथ यांच्या भारुडातून समाज जागवला. संत नामदेव, संत चोखामेळा यांनी भक्तीचा दीप प्रज्वलिला. संत मुक्ताबाईंच्या शब्दात माऊलीची माया, मराठी झाली करुणामयी ज्ञानगंगा. पोवाड्यात रणगर्जना, लावणीत ठसका भारी, शाहीर राम जोशींच्या ओठी झंकारली ती. पंडिती काव्यात वामन पंडितांनी अलंकारांची केली उधळण. नव्या युगाचा सूर्य उगवला, जागा झाला विचार. केशवसुतांनी फुंकला क्रांतीचा शंख, स्वातंत्र्याचा उच्चार. बालकवींच्या ओळींमधून निसर्गाची कोवळी चाहूल, गोविंदाग्रजांच्या काव्यात भावनांचा अथांग सागर. जनमनात रुजले शब्द, श्रमिकांच्या वेदना, नारायण सुर्वेंनी जागवल्या जगण्याच्या ऊर्जा. बाभ बोरकरांच्या काव्यात सागराची निळीशाही आणि कुसुमाग्रजांच्या लेखणीत मानवतेची ज्योत तेवत राही. शब्द झाले मुक्त विहंग, अर्थ झाले गगनभरारी. विंदा करंदीकरांनी विचारांना दिली नव्या रूपाची शिदोरी. मंगेश पाडगावकरांच्या गीतात दरवळे प्रेमाचा गंध, शांता शेळकेच्या शब्दात कोमल चांदणे उजळे. ग्रेसच्या कवितेत वेदनांची धुसर चाहूल. नामदेव ढसाळांनी विद्रोहाची पेटवली मशाल, सत्याची फुलझाडे. इंदिरा संतच्या ओळीत स्त्री मनाचा गूढ स्वर दाटला. संतांपासून समकालीनांपर्यंत ही परंपरा अखंड चालती. मराठी माझी मायबोली, शब्दांची गंगा पवित्र वाहती. मराठी भाषा गौरव, अस्मितेचा, संस्कृतीच्या तेजाचा.